नमस्कार. तर आज मी तुम्हाला सोप्या पद्धतीने घरच्याच साहित्यामध्ये रक्षाबंधनसाठी छान अशी बेसनची बर्फी बनवून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी लागणारे साहित्य आहे, रवा घेतलेला आहे मी बारीक अर्धा वाटी, बेसन घेतलेलं आहे 1.5 वाटी, याच वाटीने मी बेसन घेतलेलं आहे, विलायची पावडर घेतलेली आहे थोडी, बदाम कापून घेतलेले आहेत, तूप घेतलेलं आहे 1 वाटी, 1 वाटी पिठी साखर घेतलेली आहे आणि थोडा कलर घेतलेला आहे. तर चला आता आपण झटपट बर्फी बनवायला घेऊया. चला तर मी पॅन ठेवलेला आहे गॅसवरती. आता आपण पॅन मध्ये तूप घालून घेऊया. आपला तूप आहे ना तर सर्व घालून घ्यायचं नाहीये, अर्धा घालून घ्यायचा आहे आणि अर्धा ठेवून द्यायचा आहे. जर लागलंच ना तर थोडं नंतर आपण घालू शकतो, एकदाच तूप घालून घ्यायचं नाही. आणि याच्यातच हा रवा आहे ना तो घालून घेऊया. रवा आणि बेसन आपल्याला एकदाच घालून घ्यायचं आहे तुपामध्ये आणि भाजून घ्यायचं आहे. छान असं तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे रवा बेसन. कमी गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. चांगलं असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आणि गाठी आहेत ना त्या अशा फोडून घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल, जाड रवा असेल ना तर तुम्ही मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. चला तर बघू शकता मला रवा बेसन भाजून 5-6 मिनिटं झालेले आहेत आणि छान असा रवा बेसन फुललेला आहे, बघू शकता. आता परत आपल्याला असंच 5-6 मिनिटं भाजून घ्यायचं आहे. चला तर तुम्ही बघू शकता बेसनचा कलर चेंज झालेला आहे, छान असा भाजलेला आहे आपला बेसन आणि रवा. आणि मी आता हा तूप ठेवला होता ना तो घालून घेते. आणि आता आपल्याला थोडं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता आपल्याला 2-3 मिनिटं चांगलं भाजून घ्यायचं आहे परत. जेवढं चांगलं बेसन भाजाल ना तेवढी आपली बर्फी पण खायला चविष्ट लागणार. म्हणून बेसन चांगलं भाजून घ्यायचा. आणि तुम्ही बघू शकता कलर चेंज झालेला आहे आणि छान असा भाजला गेलेला आहे बेसन आपला. आता मी याच्यामध्ये हा कलर घेतलेला आहे ना थोडा तो घालून घेते. जर तुमच्याकडे कलर असेल तर घाला, नाही घातलं ना तरी चालेल. आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी याच्यामध्ये ही पिठी साखर घेतलेली आहे ना ती घालून घेते. परत आता चांगलं मिक्स करून घेऊया. कमीच गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे सर्व बर्फीचं मिश्रण. चांगली अशी पिठी साखर आहे ना ती आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. आणि सतत असंच ढवळतच राहायचं आहे आपल्याला. मी आता याच्यामध्ये अर्धा चमच तूप घालून घेते. तर चला मी अर्धा चमच तूप घालून घेते मिश्रणामध्ये. आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चला तर आपलं मिश्रण आहे ना तो तयार झालेलं आहे. चला तर अर्धा चमच तूप घालून झालेला आहे. छान असं मिश्रण आपला तयार झालेलं आहे बर्फीसाठी. आता मी गॅस बंद करते आणि ही विलायची पावडर आहे ना ती घालून घेऊया. विलायची पावडर आहे ना सर्व शेवटला घालायची आणि चांगली अशी मिक्स करून घ्यायची आहे त्याला. तर चला डिशला तूप लावून घेतलेलं आहे मी. आता हा मिश्रण आहे ना तो आपण डिश मध्ये ओतून घेऊया. तर चला सर्व मिश्रण आहे ना तुम्ही एका डिश मध्ये ओतून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला फक्त थोडंसं असं हलवून घ्यायचं आहे. आणि मी आता याच्यावरती हे बदाम कापून घेतलेले आहेत ना बारीक ते घालून घेते. तुमच्याकडे जे ड्राय फ्रूट असतील ना ते तुम्ही घालू शकता.
बदामाचे काप घालून घेते. चला तर बदामाचे काप घालून झालेले आहेत. आता आपण सेट होण्यासाठी ठेवून देऊया. चला तर आपली बर्फी आहे ना ती सेट झालेली आहे. 1-1.5 तास लागलेला आहे सेट होण्यासाठी. तर चला आता आपण बर्फी पाडून घेऊया. तर तुम्ही बघू शकता एकदम झटपट आणि घरच्याच साहित्यामध्ये छान रक्षाबंधनसाठी मी तुम्हाला घरच्या घरी सोप्या पद्धतीने बेसन बर्फी बनवून दाखवलेली आहे. आजच्या रेसिपीचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.